लोकांचे विचारवंत दीन दुबळ्यांचे कैवारी ज्ञानाचे सागर आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची मी अर्धांगिनी रमाई पण साहेब मला रायाने राम म्हणायचे बांधला पुस्तक शिवाय काहीच दिसत नव्हते ना भूक ना झोप रात्र आणि दिवस फक्त पुस्तकच पुस्तक त्यांच्यामुळे मी मला शिक्षणाचे महत्व समजू लागले साहेबांचा आग्रह खातर मी लिहायला वाचायला शिकले आज मला साहेबांची सावली म्हणतात त्यांच्या समाज कार्यात त्यांच्या शिक्षण कार्यात जातीविरुद्ध लढ्यात मी त्यांच्या सोबतच उभी राहिले दुःखांचा दूध डोंगरच कोसळला अनेक दुःख आले अनेक अडचणी आल्या रमेश इंदू राजरत्न गंगाधर आमची चार लेकरे आम्हाला पाठोपाठ सोडून गेले दुःखांचा जणू डोंगरच कोसळला तरी बाबासाहेबांनी लाखो दलितांचे हक्क मिळवून दिले लाखो दलितांचे क्रांती सूर झाले आणि मी दीन दलितांची माऊली माता झाली धन्यवाद असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धांगिनी रमाई आंबेडकर यांची आज जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील त्यांची पत्नी रमाई आंबेडकर यांचे स्थान आपल्या सर्वांसाठी ज्ञातच आहे त्या युग पुरुषाला ह्याची पूर्ण जाणीव होती म्हणून त्यांनी आपला जगप्रसिद्ध ग्रंथ थॉट्स ऑन पाकिस्तान हा आपल्या प्रिय पत्नी म्हणजेच रमाईस अर्पण केला रमाईंचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 रोजी दाभोड जवळील वनंद गावातील एका गरीब कुटुंबात झाला होता त्यांच्या कुटुंबात आई वडिलांसह त्या 3 बहिणी व 1 भाऊ होते त्यांच्या वडिलांचे नाव भिक्खू धुत्रे व आईचे नाव रुक्मिणी भिक्खू धुत्रे असे होते खेळण्या बागडण्याच्या वयात त्यांच्या आई वडिलांचे निधन झाले रमाईंवर त्यांच्या लहान भाऊ व बहिणींची जबाबदारी आली त्यांच्या कोवळ्या मनावर फार मोठा आघात झाला त्यानंतर ते आपल्या वलंगकर काका व गोविंदपूरकर मामा सोबत मुंबईच्या भायखळा मार्केटच्या जाडीत राहायला गेले त्यावेळी बालविवाह प्रथा ही खूप रूढ होती त्यामुळे रमाईंचे लग्न हे फार लहान वयातच करण्यात आले लग्नाच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 14 वर्षाचे तर रमाई केवळ 9 वर्षाच्या होत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लग्नाच्या काही वर्षानंतर इसवी सन 1923 ला आपले पुढील शिक्षण पूर्ण करायला लंडनला गेले त्यावेळी रमाई पूर्णपणे एकट्या पडल्या त्या आपला उदरनिर्वाह करण्यासाठी खूप कष्ट करू लागले त्या जिद्दीने आपल्या दुःखांचा व अडचणींचा सामना करीत होते शेण गोवऱ्या सरपणासाठी त्या वनवन फिरल्या परदेशात जाऊन ज्ञान साधना करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मात्र रमाईंनी त्यांच्या दुःखाची झर पण पोहोचू दिली नाही अस्पृश्यतेच्या अग्निदिव्यातून होरपळून निघालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आता समाजाला अस्पृश्यतेच्या रोगातून मुक्त करण्यासाठी व त्यासाठी निष्णात डॉक्टर होण्यासाठी
अपार कष्ट घेऊ लागले। अर्धवटी राहून 18-18 तास अभ्यास करू लागले। त्याच वेळी रमाई आपल्या कष्टाने, निष्ठेने व त्यागाने आपल्या संसाराचा गाडा हाकलून त्या आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ध्येय गाठण्यासाठी मदत करीत होत्या। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे परदेशातून शिक्षण घेऊन मुंबईला येत आले असता सारा आंबेडकरी समाज त्यांना भेटायला आले होता, पण रमाईंना मात्र नेसायला चांगली साडी नव्हती। म्हणून त्यांनी शाहू महाराजांनी बाबासाहेबांना दिलेला भरजरी फेटा, सत्कार प्रसंगी दिलेला भरजरी फेटा नेसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वागताला आले। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बोटीतून उतरताच सारे बंदर त्यांच्या जय जयकाराने धुमधुमून गेले होते। अनेक जण त्यांना भेटत होते, हस्तांदोलन करीत होते, पण रमाई मात्र लांब कोपऱ्यात उभ्या होत्या। बाबासाहेबांची नजर त्यांच्या रामूवर गेली। ते जवळ गेले, त्यांनी विचारले, रामू तू इतक्या दूर का उभी राहिलीस? तेव्हा रमाई म्हणाल्या, साहेब तुम्हाला भेटायला सारा समाज आतुर झाला असताना मी तुम्हाला अगोदर भेटणे योग्य नाही। मी तर तुमची पत्नी आहे, मी तुम्हाला कधीही भेटू शकते। एकदा रमाई धारवडला गेल्या होत्या। धारवडला वराळे काका मुलांचे वसतिगृह चालवित होते। तिथे खेळण्यासाठी मुले येत असत वसतिगृहात, पण 2-3 दिवस मुले खेळायला नाही आले हे रमाईंना कळलं। मग ते वराळे काकांकडे गेले आणि त्यांना विचारले, हे मुले 2-3 दिवसांपासून का येत नाहीत? तेव्हा वराळे काकांनी सांगितले, मुले 2-3 दिवसांपासून उपाशी आहेत। वसतिगृहाला जे महिन्याला अन्नधान्याचे अनुदान मिळत होते ते न मिळाल्याने ते उपाशी आहेत आणि त्यामुळे ते खेळण्यासाठी आले नाहीत। हे कळताच रमाईंनी आपल्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या काढून वराळे काकांना दिले आणि त्यांना ताबडतोब विकण्याला किंवा गहाण करून ठेवण्यासाठी सांगितले आणि त्या पैशातून अन्नधान्य घेऊन घ्यायला सांगितले। त्यावेळी त्या मुलांना पोटभर जेवताना बघून रमाईचे मन प्रसन्न झाले। तेव्हापासून आपण सगळे त्यांना रमाई म्हणतो, आपण सगळे त्यांना रमाई म्हणू लागलो। रमाईंनी 28 वर्षे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली। काबाड कष्ट करून आता रमाईंचे शरीर पोखरून गेले होते। रमाईंचा आजार बळावला होता। बाबासाहेबांनी नामांकित डॉक्टरांना पाचारण केले, औषधोपचारही लागू होत नव्हता। रमाईचा आजार काही केला बरा झाला नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर फार मोठा दुःखांचा आघात झाला। 27 मे 1935 रोजी सकाळी 9 वाजता रमाईची प्राण ज्योत मावळली। दुःख, त्याग, समजूतदारपणा, कारुण्य, उदंड मानवता व प्रेरणास्थान म्हणजे रमाई। मी त्या महान त्यागमूर्तीस म्हणजे त्यागमूर्ती रमाईस माझा कोटी कोटी प्रणाम। तसेच माता रमाई जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा। धन्यवाद।